नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे। कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल आणि नवरात्राचा पुरेपूर आनंद घेत असाल। तर काल मी तुमच्यापर्यंत नाही राशी भविष्य पोहोचवू शकले, त्याबद्दल खूप खूप सॉरी। कारण आमच्या इथं खूप पाऊस आला होता आणि लाईट गेली होती आणि लाईट आणि लाईटवर असल्यामुळं मी काहीच करू शकले नाही। मस्त व्हिडिओ तयार होते पण मी पाठवू शकले नाही, कारण लाईट आज सकाळी 10 वाजता आली। त्याच्यामुळं मी तुम्हाला त्याच्यानंतर व्हिडिओ पाठवून त्याचा तुम्हाला काही फायदा होणार नव्हता, म्हणून मी आज तुम्हाला तो व्हिडिओ काल तुम्हाला मी व्हिडिओ पाठवू शकले नाही, त्याबद्दल मला माफ करा। तर 11 ऑक्टोबर आता बघूया आपण 11 ऑक्टोबरचं राशी भविष्य। उद्या ज्यांचा वाढदिवस असेल आणि ज्यांचा लग्नाचा वाढदिवस असेल त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा। तुमचं वर्ष, तुमचं आयुष्य सुखाचं समाधानाचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना। ज्यांचा वाढदिवस असेल त्यांनी पौर्णिमेला चंद्राला तांदळाच्या किंवा साबुदाण्याच्या खिरीचा नैवेद्य दाखवत जा आणि तो खात जा, म्हणजे तुमचं वर्ष आरोग्य संपन्न आणि चांगलं जाईल। ज्यांचा लग्नाचा वाढदिवस असेल त्या जोडीनं दूध दान करायचा प्रयत्न करा वर्षभर, जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा किंवा पौर्णिमेला, म्हणजे तुमचा वैवाहिक आयुष्यही व्यवस्थित सुरळीत आणि छान जाईल। तर आता चालू करूया राशी भविष्य। मेष रास। दुःखात असणाऱ्या व्यक्तीला उद्या मदत करा आणि उद्या कोणी असे भेटले तर त्याला तुमची गरज आहे असं समजून नक्कीच मदत करा, कारण नरदेह हा परत मिळत नाही। त्यामुळे जेव्हा कधी कोणाची मदत करायला येईल आपल्याला तेव्हा आपण करून घ्यावी। वादविवादांपासून सावध राहा, स्त्री पुरुष दोघेही। महिला मुलांना अभ्यासात उद्या तुम्हाला मदत करावी लागेल। नोकरदार स्त्री पुरुष वेळ वाया घालवू नका, नाही तर परत काम वाढेल आणि ताण तुमच्यावरच येईल। वैवाहिक जीवन उत्तम राहील। तुमचा लकी नंबर आहे 5। वृषभ रास। जोवर दसरा येत नाही तोवर मी रंग आणि उपाय सांगत नाही, कारण उगाचच भरपूर उपाय तुमचे पहिले चालू आहेत, त्याच्यात अजून भर नको। फक्त लकी नंबर हातावर लिहित जा आणि दुर्गा मातेला सांगितलेला असेल तोच उपाय तुम्ही करत जा। वृषभ रास। आरामात राहण्याचा आनंद आज लुटू शकाल। आज इलेक्ट्रिक वस्तू खराब होण्याच्या कारणाने धनखर्च होऊ शकतो। मुलांकडून चांगली बातमी कानी येऊ शकते। संध्याकाळी कुठल्याही जुन्या गोष्टी काढून जोडीदाराशी भांडण करू नका, नाहीतर संध्याकाळ वाईट जाईल। नोकरीत होणाऱ्या बदलांमुळे तुम्हाला लाभ होईल। जर बदली वगैरे करायची असेल तर करून घेऊ शकता। गृहिणी घरातील आवराआवर करायचे ठरवाल पण काहीही होणार नाही, कारण जुने मित्र किंवा मैत्रिणी तुम्हाला भेटतील आणि त्यांच्याशीच गप्पा मारण्यात दिवस निघून जाईल, त्यामुळे काम काहीही होणार नाही। वैवाहिक जीवन सुंदर राहील। लकी नंबर आहे तुमचा 1। मिथुन रास। मोठ्यांनी त्यांच्या जास्तीचा ऊर्जेचा सकारात्मक काम करण्यासाठी वापर करावा। आज पैसा हातात मिळेल। कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील। आज स्वतः कामात गुंतून राहा, म्हणजे मनावर ताण येणार नाही। कामात तुमचे आज कौतुक होईल। मनापासून काम केले तर कौतुक होईल, पण कामात दुर्लक्ष केले तर उगाच त्रास होईल। जोडीदार आज तुमच्यावर नाराज राहील, त्यामुळे संध्याकाळ राग मनवा मनमी ह्याच्यामध्ये जाईल। तुमचा लकी नंबर आहे 8। कर्क रास। आज आरोग्य चांगले राहील। चांगले दिसावे या प्रयत्नासाठी तुम्ही वेळ घालवाल। आज पैसे गुंतवायचा विचार केला तरीही चालू शकतो। संध्याकाळ एकदम सुखद असेल। आवडीचे मित्र किंवा पाहुणे घरी येऊन मन आनंदी करून टाकतील, अशी संध्याकाळ तुमची जाईल। प्रवास करायला जर लागला कुणाला तर महत्त्वाची कागदपत्रे व्यवस्थित बरोबर न्या पण, आणि प्रवासात व्यवस्थित जपा पण, दोन्ही कामं करा। वैवाहिक जीवन उत्तम राहील, पण वाद घालू नका। लकी नंबर आहे 2। सिंह रास। आज धार्मिक स्थळी जाण्याची इच्छा होईल। आज तुमच्यात हे लक्षात येईल की व्यर्थ खर्च थांबवले पाहिजेत, नाहीतर आपण कितीही कमवलं तरी त्याचा काहीही उपयोग नाही। कमी ओळख असणाऱ्यांजवळ मन मोकळं करू नका, नाही तर त्याचा तुम्हाला त्रास संभवतो। आज निसर्गाकडे तुमचं लक्ष जाईल आणि निसर्ग बघून तुमचं मन प्रसन्न होईल। आज नव्या संधीचा शोध घ्या। आज या राशीच्या मुलांवर आईवडिलांनी लक्ष ठेवा, कारण दुखापत होऊ शकते। जोडीदाराबरोबर ठीक दिवस जाईल। लकी नंबर आहे तुमचा 1। कन्या रास। आज तुमच्या चपळाईने खूप दिवस रेंगाळलेली कामे आज पूर्ण होतील। उधारी थकबाकी गोळा होईल। मित्र परिवार व कुटुंब यांच्याबरोबर मौज मजा कराल। नोकरीवाले काम करायचं
च्या वेळ तुम्हाला जी दिली असेल काम करायला त्याच्या आधीच्याच वेळेत आज तुमचं काम सगळं पूर्ण करून टाकाल आणि नंतर राहिलेल्या रिकामा वेळेत संध्याकाळी घरी आल्यावर आवडीच्या गोष्टी कराल किंवा जोडीदाराबरोबर फिरायला जाल असा तुमचा दिवस आहे. पण जोडीदाराबरोबर जुळवून घेणं उद्या अवघड होईल. तुम्हाला फिरायला जायचं असेल तर त्यांना जायचं नसेल आणि त्यांना जायचं असेल तर तुम्हाला जायचं नसेल, असं काहीतरी घडू शकतं. लकी नंबर आहे तुमचा 8. तुळुरास आज घरातल्यांबरोबर वेळ घालवाल, त्यामुळे मानसिक ताण व एकटेपणावर मात करू शकाल. अचानक धनलाभ होईल. आज तुमचे वरिष्ठ तुम्हाला चांगली वागणूक देतील, याच्याबद्दल तुम्हाला सारखं आश्चर्य वाटत राहील दिवसभर की आज आपल्याशी बॉस म्हणा किंवा कुठं काम करत असाल ती तुमचे वरिष्ठ व्यक्ती तुमच्याशी एवढी छान कशी वागते ते. विद्यार्थी मैत्रीमुळे वेळ वाया घालवू नका. परत सांगते मी की मैत्रीमुळे वेळ वाया घालवू नका. अभ्यास करा, पुढचे दिवस महत्त्वाचे आहेत. वैवाहिक जीवन उत्तम, जोडीदाराबरोबर उत्तम साथ लागेल. भांडणं वगैरे काही उद्या होणार नाहीत. लकी नंबर आहे तुमचा 4. वृश्चिक रास आज कोणाकडून मिळणारे ज्ञान तुम्हाला आनंद मिळवून देईल. वडिलांचा सल्ल्याने तुम्हाला कामाच्या ठिकाणी धनलाभ होऊ शकतो. प्रिय व्यक्तीशी संबंध साधा, फोन करा म्हणजे मनावरील ताण कमी होईल. वेळ वाया घालवू नका. विद्यार्थी पुढे त्रास होईल वेळ वाया घालवला तर. गृहिणी मेडिटेशन करा म्हणजे मानसिक ताण कमी होईल. जोडीदाराबरोबर दिवस ठीक राहील. वेळ घालवा एकमेकांच्यात, पिक्चर बघा, काहीतरी बघा, करमणूक करून घ्या स्वतःची. धनुरास आज कामावरून लवकर. धनुराशीसाठी खास मी परवा पण विचारलं होतं, 4-5 कमेंट आलेले आहेत. अजून असेल तर सांगा म्हणजे मला तुम्हाला त्याच्यावर उपाय द्यायचा आहे. हे सगळं अभ्यासासाठी घालत असते मी, प्रत्येक ग्रहाचा अभ्यास करत असते त्याच्यासाठी. त्यामुळे धनुराशीबद्दल मला सारखं असं वाटत आहे की तुम्हाला अजून त्रास होत आहे म्हणून. तर तुम्ही मला अजून सांगा कोणी असाल धनुराशीचे तर, म्हणजे 20-25 जण जरी झाले तरी मी तुम्हाला त्याच्यावर उपाय सांगेन की तुम्हाला मानसिक अशांतता, चिडचिड असं काही होत आहे का. धनुरास आज कामावरून लवकर बाहेर पडण्याचा प्रयत्न कराल आणि ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात त्याच करा. तुमचा मोकळा वेळ मुलांच्या सहवासात घालवा. जीवनसाथी बरोबर वेळ मजेत घालवाल. पैसे उधार घेऊ नका. वाहने सावकाश चालवा. मन एकाग्र ठेवण्याचा प्रयत्न करा. लकी नंबर आहे 5. मकर रास आज आत्मविश्वास निर्माण होईल. धावपळीचा दिवस असला तरी तुमच्यात ऊर्जा टिकून राहील. आज पैसा दुसऱ्यासाठी खर्च करावा लागेल. गृहिणी कामाचा ताण पडेल. संध्याकाळी चिडचिड होईल, पण तरीही तुम्ही जोडीदारासाठी उद्या उत्तम जेवण बनवू शकता. तब्येत संध्याकाळनंतर पुन्हा ठीक राहील. परत सगळे घरी आले की चिडचिड वगैरे बंद होईल आणि घरच्यांबरोबर वेळ मजेत छान जाईल. मकर राशीचा लकी नंबर आहे 3. कुंभरास आज तब्येत छान राहील. उत्साहपूर्ण सकाळ असेल, त्यामुळे तुम्हाला वाटेल घरातील सगळ्यांनी तुमच्या मनाप्रमाणे वागावे. म्हणजे तुमचा मूड आहे, दुसऱ्याचा आहे का नाही हे तुम्ही बघणार नाही. तुम्हाला वाटणार उद्या सगळ्यांनीच हसत खेळत राहावं, पण असं होणार नाही. प्रेमाच्या दृष्टीने दिवस उत्तम आहे. लग्नाची बोलणी करू शकता किंवा उद्या कोणाची कुंभराशीच्या मुलामुलींची लग्न ठरू पण शकतात. आज काही ना काही खरेदी करू शकता. लहान मुले सर्दी खोकला होऊ शकतो, त्यांची काळजी घ्या. छोटी मुलं असतील त्यांची. उलट कोणाला बोलू नका. वैवाहिक जीवन उत्तम राहील. लकी नंबर आहे 3. मीन रास आज बाहेर गावी जाऊन मौज मजा करायचा दिवस आहे. बँकेसंदर्भातील व्यवहार काळजीपूर्वक हाताळा. आज तुमची मुले तुमच्या अपेक्षेप्रमाणे काम करतील, त्यामुळे तुम्हाला खूप आनंद होईल. काही स्वप्ने तुमची सत्यात उतरता आहेत. असा दिवसभर तुम्हाला काही ना काही जाणवेल. जोडीदार तुम्हाला आज समजावून घेईल. तुम्ही स्वतःच्याच रागावर नियंत्रण ठेवा, क्रोधावर नियंत्रण ठेवा. मेडिटेशन करा, व्यायाम करा, फिरा, गाणी ऐका, काहीही आवडते काम करा म्हणजे मनावरील त्रास ताण कमी होईल आणि तब्येत बिघडणार नाही तर अन्यथा तब्येत बिघडू शकते. म्हणून मीन राशीच्या लोकांनी ही कामं करा. तुमचा लकी नंबर आहे 9. आता ज्यांनी शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला असेल त्यांच्यासाठीच फक्त आहे. ज्यांनी स्वतःची रास ऐकून गेली असतील त्यांना ह्याचा फायदा होणार नाही. तर तुम्हाला नोव्हेंबर महिन्यातच 2022 सालचं वर्ष भविष्य ऐकायचं आहे का हे मला कमेंट करून सांगा की आम्हाला नोव्हेंबरमध्येच 22 सालचं भविष्य ऐकायचं आहे. आता हे ज्यांनी ऐकलं असेल त्या राशींनी मला सांगा आम्हाला मेष राशीचं वर्ष भविष्य ऐकायचं आहे, आम्हाला मीनचं वर्ष भविष्य ऐकायचं आहे. जर अशा 12च्या 12 राशीच्याच कमेंट आल्या तर मी 12 राशीला वर्ष भविष्य सांगणार आहे, नाहीतर
मला जेवढे जण कमेंट करतील त्यांच्यासाठी मी अभ्यास करून तुम्हाला पूर्ण वर्षाचं भविष्य अगदी व्यवस्थित उपायासकट सगळं सांगेन. तर आज हे होतं मेष ते मीन राशीचं राशी भविष्य. सगळ्यांना नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा. छानपणे राहिलेले दिवस माता दुर्गाच्या उपासनेमध्ये घालवा. आनंदानं राहा, हसत राहा. आणि आजचा व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया उद्या सकाळी नवीन व्हिडिओ बरोबर. तोवर टाटा बाय बाय.